जय शिवाजी महादेव। तर मित्रांनो, आपल्या या सँडी मराठी ब्लॉग चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारचा हा घंटाही दाबा, जेणेकरून आपल्या पुढील सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील। जय शिवराय। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या विशेष व्हिडिओमध्ये। तर आज आहे मित्रांनो दिवाळी। सर्वप्रथम दिवाळीच्या आपल्या सर्व ऑडियन्सला हार्दिक शुभेच्छा। तर आता वाजले आहेत मित्रांनो 4 पहाटेचे 4। तर आपण निघालो आहोत दिवाळीनिमित्त किल्ले सज्जनगड यावरती दीपोत्सव मशाल उत्सव जो आहे आपला तो साजरा करण्यासाठी। फायनल मित्रांनो आपण पोहोचलो आहोत सज्जनगडच्या पायथ्याशी आणि हे आपले संदीप चाळके, आम्ही दोघांनी आपले भटकंती ग्रुपचे मेंबर। तर आम्ही दोघांनी म्हणजे आता राजवाड्यावरून त्यांना पिकअप केलं मी, आणि राजवाड्यावरून पिकअप करून आता सज्जनगड ट्रेक करत आहोत। सज्जनगडच्या पायथ्याशी आहोत आता सध्या आम्ही। तर 10 मिनिटाचा वेळ लागेल वरती जायला। तर मित्रांनो, आपलं जे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आहे तिथूनच आपला मशालदाईचा जो कार्यक्रम आहे तो आता स्टार्ट होणार आहे। जे आपले शिवप्रेमी आहे आपण माहिती घेऊया व सुरुवात करूया। छत्रपती शिवाजी महाराज की जय। दुर्गेश्वर श्री सज्जंगड येथे सर्व शिवभक्तांचे हार्दिक स्वागत आहे। आज आपण दीपावलीची पहिली पहाट, नयनरम्य पहाट, छत्रपती शिवरायांच्या ज्या किल्ल्याला पदस्पर्श झाला आहे, ज्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींचं वास्तव्य आहे, या ठिकाणी प्रथमच आपण परळी खोऱ्यातील सातारा परिसरातील सर्व शिवभक्त समर्थ भक्त या ठिकाणी एकत्र जमलो आहोत। यावर्षी आपण पहिल्यांदाच सज्जनगडावर दीपोत्सव साजरा करत आहोत। तर यामध्ये सर्व शिवभक्तांनी सामील व्हायचं आहे। छत्रपती शिवाजी महाराज की जय। तर मित्रांनो, मशालीला जी आहे सुरुवात झालेली आहे। महादेव हर हर। मित्रांनो, ही जी मशालीची रॅली आहे ही छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार तिथून चालू झाली व पुढे समर्थ रामदास स्वामी जे द्वार आहे समर्थ द्वार तिथून तर आता अंगलाई मंदिराजवळ आता पोहोचलेले आहे। व जो अंगलाई देवी बुरुज आहे मित्रांनो, इथून ही रॅली आता जात आहे। जय। तर मित्रांनो, ड्रोन शॉट जो आहे तो आपल्या इथं घेतला जात आहे। पूर्ण आपण मशाली बघू शकतो। ॲक्च्युली आता पुढे पण मशाली गेलेल्या आहे।
जय शिवाजी महादेव महादेव. मित्रांनो, अंगलादेवी बुर्जाकडून जे आई माशाल आपल्या दाब्याच्या मारुतीकडे आता पोहोचत आहे. तर मित्रांनो, दाब्याच्या मारुतीपासून पुढं आपल्या समाधी मंदिराकडे मशाल आता जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी. जय भवानी. हर हर महादेव. तर मित्रांनो, आता आपण समर्थ रामदास स्वामी यांच्या समाधीस जे मंदिर आहे, समाधी स्थळ आहे, तिथपर्यंत आपण पोहोचलो आहोत. शिवाजी महाराज की महादेव महादेव जय जय. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज. व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूचे समूळ निंदारण करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम. भारत माता की जय. भारत माता की जय. हर हर महादेव. हर हर महादेव.
प्रेरणेनं तिथला इतिहास सगळ्या लोकांना कळावा, किल्ल्यांचं महत्त्व वाढावं हा एक उद्देश त्याच्या पाठीमागचा. आज दीपोत्सव जो आपला पहिला सज्जंगडावर साजरा झाला, याबाबत आपल्या परळी खोऱ्यातील पोगरवाडीचे सुपुत्र मावळे तुषार घोरपडे हे आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत. जय हिंद, जय शिवराय. आज या सज्जनगडावरती पहिला आपण दीपोत्सव साजरा करतो आहे. एक शिवाजी महाराजांनी आपल्याला अनमोल देणी देऊन दिली आहे आणि या गडावरती आपण दीपोत्सव हा साजरा केलाच पाहिजे. या वतीनं आज सज्जनगडावरती पहिला दीपोत्सव आपण साजरा केला आहे आणि हीच प्रेरणा घेऊन आपण प्रत्येक वर्षी असाच दीपोत्सव साजरा करायचा आहे. एक दीपोत्सव आणि एक दिवा सैनिकांसाठी आपल्याला हा प्रत्येक वर्षी पहिला दिवा लावायचाच आहे आणि हीच प्रेरणा घेऊन सर्वांनी या परळी भागातील मावळ्यांनी, सातारा भागातील मावळ्यांनी दरवर्षी सज्जनगडावरती येऊन हा दीपोत्सव साजरा करायचा आहे. जय हिंद, जय शिवराय. हा आमचा पहिलाच प्रयत्न होता. म्हणजे आम्ही काल सर्व मित्र एकत्र आल्यानंतर आम्ही प्रयत्न केला की सकाळी लवकर उठून आपण मशाली घेऊन जावं. मग सकाळी सगळ्यांनी प्रामाणिकपणे सकाळी लवकर उठून आम्ही सगळेजण आलो. पाहिलं तर इथं सगळीकडे मशाली लागलेल्या होत्या. आज हा प्रयत्न आम्ही जो केलेला होता, जसं तुषारनं सांगितलं, त्या प्रयत्नासाठी आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी पहिल्या अंघोळीला आम्ही इथं येऊ. जय शिवराय. सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. जय शिवराय. मला एकच सांगायचं आहे की ज्या राजानं, ज्या दैवानं हे आपल्या देवळात देव ठेवला आणि आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं, अशा राजास सगळ्यात पहिला मानाचा दिवा. जय शिवराय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी भोसले कुलदीपक गो प्रतिपालक चारित्र्य संपन्न महापराक्रमी महाप्रतापी मुघलदल विध्वंसक मुघलदल संहारक जाणता राजा कीर्तिवंत पुण्यवंत नीतिवंत निष्ठावंत वरदवंत विश्ववंदनीय राजमान्य राजश्री जिजाऊ सुत कुलवाडी भूषण राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय. तर मित्रांनो, अशा प्रकारे शिवप्रेमींसाठी इथं आपल्याला नाश्त्याची जी अगदी मस्त व्यवस्था केलेली होती. तर एक आपले शिवप्रेमी आपल्याशी संवाद साधत आहेत. जय शिवराय. जय शिवराय. आज दीपावलीचा पहिला दिवस किल्ले सज्जनगडावर आज आपण सगळे शिवभक्त, समर्थ भक्त मावळे परळी खोऱ्यातील, दऱ्या खोऱ्यातील, सातारा जिल्ह्यातून सगळे इथं एकत्र जमलो आहोत. खरं तर हा दिवाळीचा पहिला दिवस. हा दिवस पाहण्यासाठी आपल्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं की आपले हे हिंदू धर्मांचे सर्वांचे सण पाहता छत्रपती शिवरायांच्यामुळे आज आपण हे पाहत आहोत. आणि यापुढे दरवर्षी असंच आपण दीपोत्सव सर्व किल्ल्यावर साजरा करणार आहोत. प्रथम आपण समर्थचे जिथं समाधी आहे असा सज्जंगड निवडला आहे, जो तो आपापल्या आसपासचा जो किल्ला आहे या ठिकाणी असे दीपोत्सव साजरा करतच आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. तर पुन्हा भेटूया अशा नवीन ऐतिहासिक आपल्या गडकिल्ल्यांच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची पण. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार